मित्रहो, 10वी इंग्लिशच्या पुस्तकातील अ टीनएजर्स प्रेयर ही कविता आज आपण समजून घेणार आहोत. मित्रहो, अ टीनएजर्स प्रेयर या नावावरूनच आपल्याला कळते की ही एका किशोरवयीन मुलाने किंवा मुलीने ईश्वराला केलेली प्रार्थना आहे. बरं, हा मुलगा किंवा मुलगी ईश्वराला काय म्हणत असेल हे तर या ठिकाणी आपल्याला जाणून घ्यायचेच आहे. यासोबतच या कवितेचे पोएटिक ॲप्रिशिएशन देखील आपल्याला करायचे आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हे 4 व्हिडिओज मदत करणार आहेत. फिगर्स ऑफ स्पीचवरील हे 2 व्हिडिओज आणि राईम स्कीम आणि रायमिंग वर्ड्स कसे काढायचे आणि लिहायचे हे समजून सांगणारा हा व्हिडिओ आणि पोएटिक ॲप्रिशिएशन कसे करावे हे समजून सांगणारा हा व्हिडिओ. मित्रहो, इतरही व्हिडिओज आहेत. या सर्व व्हिडिओजच्या लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि वर आय बटनमध्ये देखील दिलेले आहेत. त्या ठिकाणी टच करून तुम्ही हे व्हिडिओज पाहू शकता. चला तर मग आता समजून घेऊया अ टीनएजर्स प्रेयर ही कविता. मित्रहो नमस्कार, मी डॉक्टर नारायण बिडवे. मित्रहो, अ टीनएजर्स प्रेयर या नावावरून आपल्याला कळलेलंच आहे की ही एक किशोरवयीन मुलाने किंवा मुलीने ईश्वराला केलेली प्रार्थना आहे. टीनएजर म्हणजे 13 ते 19 वर्ष वयातील मुलगा किंवा मुलगी आणि प्रेयर म्हणजे प्रार्थना. मित्रहो, ही केवळ 5च कडव्यांची कविता आहे आणि जे मॉर्स यांनी रचलेली ही कविता आहे. चला तर मग आता एक एक कडवं आपण समजून घेऊयात. सर्वप्रथम आपण या कवितेची ही 2 कडवी घेतलेली आहेत. मी कडवी सुरुवातीला वाचतो, त्यानंतर आपण अर्थ समजून घेऊयात. ईच डे ब्रिंग्स न्यू बिगिनिंग्स, डिसिजन्स आय मस्ट मेक, I am the only one to choose the road that I will take. I can choose to take the road of life that leads to great success or travel down the darkened road that leads to great distress. अशा प्रकारे ही 2 कडवी आपण वाचलेली आहेत. पहा, सुरुवातीला हा मुलगा काय म्हणतोय, ईच डे ब्रिंग्स न्यू बिगिनिंग्स, प्रत्येक दिवस माझ्यासाठी नवीन काहीतरी घेऊन येतो आणि त्या गोष्टीची सुरुवात मला करावी लागते आणि त्यासाठी डिसिजन्स आय मस्ट मेक, मला निर्णय करावे लागतात आणि आय एम द ओनली वन टू चूज, आणि माझे निर्णय मलाच करावे लागतात. द रोड दॅट आय विल टेक, जो जीवनाचा मार्ग मला स्वीकारायचा आहे तो माझा मलाच निवडावा लागतो. पुढच्या कडव्यामध्ये हा मुलगा काय म्हणतोय, आय कॅन चूज टू टेक द रोड ऑफ लाईफ, मी जीवनाचा मार्ग, रोड ऑफ लाईफ म्हणजे जीवनाचा मार्ग निवडू शकतो. चूज म्हणजे निवडणे. दॅट लीड्स टू ग्रेट सक्सेस, असा मार्ग मी निवडू शकतो जो मला घेऊन जाईल, कुणीकडे घेऊन जाईल, ग्रेट सक्सेस, महान यशाकडे घेऊन जाईल. पहा, या ठिकाणी जीवनाचे 2 मार्ग दाखवलेले आहे. एक राईट म्हणजे योग्य मार्ग आणि दुसरा उजव्या बाजूकडे दाखवलेला रॉंग म्हणजे चुकीचा मार्ग. मी असा मार्ग निवडू शकेल किंवा असा मार्ग निवडू शकेल. पहा, दॅट लीड्स टू ग्रेट सक्सेस ऑर ट्रॅव्हल डाऊन द डार्कन रोड, किंवा मी डार्कन रोड म्हणजे वाईट रस्ता, अंधाराकडे घेऊन जाणारा रस्ता देखील निवडू शकतो. दोन्ही पॉसिबिलिटीज आहेत, कारण मी गोंधळलेला आहे, मला कळणार नाही. आणि जर मी असा वाईट मार्ग स्वीकारला, डार्कन रोड जर निवडला तर काय होईल, दॅट लीड्स टू ग्रेट डिस्ट्रेस, त्यामुळे माझ्या जीवनामध्ये मला दुःख, यातनाच मिळणार आहेत आणि माझी अवस्था अशा प्रकारे होऊ शकेल. हा स्पीकर आणखी काय म्हणतोय, चला आपण पाहूयात. प्लीज ओपन अप माय आईज डिअर लॉर्ड दॅट आय माइट क्लिअरली सी, हेल्प मी स्टँड फॉर व्हॉट इज राईट, ब्रिंग आउट द बेस्ट इन मी. ईश्वराला पुन्हा प्रार्थना करतोय, हे ईश्वरा ओपन अप माय आईज, माझे डोळे उघड, कशासाठी, दॅट आय माइट क्लिअरली सी, जेणेकरून मला स्पष्ट दिसेल. हेल्प मी स्टँड फॉर व्हॉट इज राईट, जे योग्य आहे, जे न्याय आहे त्याच्या बाजूने उभा राहण्यासाठी. स्टँड फॉर म्हणजे च्या बाजूने उभे राहणे, गरिबांच्या किंवा अशक्त लोकांच्या बाजूने उभं राहण्यासाठी मला मदत कर. आणि पुन्हा ब्रिंग आउट द बेस्ट इन मी, माझ्यामधील चांगल्या गोष्टी तू बाहेर आण. ब्रिंग आउट म्हणजे बाहेर आणणे. पुढील कडव्यामध्ये हा स्पीकर काय म्हणतोय, हेल्प लॉर्ड जस्ट टू से नो,
when temptation comes my way, that I might keep my body clean and fit for life each day. काय म्हणतोय तो? हे ईश्वरा मला मदत कर, जस्ट टू से नो, नाही म्हणण्यासाठी मला मदत कर. कशाला नाही म्हणायचं आहे? when temptation comes my way, भुरळ किंवा मोह घालणाऱ्या गोष्टी जेव्हा कम्स माय वे म्हणजे समोर येतील, माझ्या समोर येतील. या ठिकाणी मित्र वाईट गोष्टी करण्यासाठी या मुलीला मोह घालत आहेत. अशा वेळी नो म्हणण्यासाठी मला मदत कर. दॅट आय माईट कीप माय बॉडी क्लीन अँड फिट फॉर लाईफ इच डे, जेणेकरून मी माझं शरीर स्वच्छ ठेवू शकेल आणि फिट म्हणजे निरोगी, हेल्दी, सशक्त ठेवू शकेल प्रत्येक दिवस चांगला घालवण्यासाठी. चला आणखी हा स्पीकर काय म्हणतोय ते पाहूयात. when my teenage years are over, I know that I will see that life is lived its very best with you walking next to me. जेव्हा माझे years म्हणजेच किशोरावस्था संपेल, ओव्हर म्हणजे संपणे, त्यावेळी काय होईल? आय नो दॅट आय विल सी, मला माहीत आहे की मला दिसेल. काय दिसेल? दॅट लाईफ इज लिव्ड इट्स व्हेरी बेस्ट, मी अतिशय चांगलं जीवन जगलेलं आहे. कशामुळे चांगलं जीवन जगलेलं आहे? विथ यू वॉकिंग नेक्स्ट टू मी, कारण तू माझ्या बाजूने होतास, माझ्यासोबत होतास, माझ्या बाजूने चालत होतास. माझ्या किशोर अवस्थेमध्ये तू माझ्यासोबत असल्यामुळे मी अतिशय चांगलं जीवन जगलोय. हे मला माझी ही अवस्था संपल्यानंतर निश्चितच कळणार आहे. अशा प्रकारे मित्र हो, जे मॉर्स यांची ही कविता आहे आणि या कवितेमधील हा स्पीकर, हा किशोरवयीन मुलगा किंवा मुलगी ईश्वराला कशासाठी प्रार्थना करते? वाईट गोष्टींना नाही म्हणण्यामध्ये मदत करण्यासाठी प्रार्थना करते. जे लोक अशक्त आहेत त्यांच्या बाजूने उभं राहण्यासाठी मला मदत कर असं म्हणते. त्याचबरोबर जीवनाचा योग्य मार्ग निवडण्यासाठी मला मदत कर, अशा प्रकारची प्रार्थना हा मुलगा करतो. मित्रो, आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आलेला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल तुम्हाला 11वी आणि 12वीच्या इंग्रजीच्या अभ्यासासाठी देखील उपयोगी येणार आहे. आणि आता या कवितेवरील पोएटिक ॲप्रिशिएशनचा या ठिकाणी दिलेला हा व्हिडिओ, त्यासोबतच पोएटिक ॲप्रिशिएशन कसे करावे हे समजावून सांगणारा हा व्हिडिओ, हे 2 व्हिडिओज अवश्य पहा. भेटूया तर मग पोएटिक ॲप्रिशिएशनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅव अ गुड डे. थँक्यू.